नमस्कार. मी शुभाच किचनमध्ये तुमचे खूप खूप आणि मनापासून स्वागत करते. आज आपण वडे किंवा कोंबडी वडे तेही वेगळ्या पद्धतीने कसे करायचे ते बघूया. आत्ताच मी मालवणी चिकन सुखे आणि चिकनचा रस्साची रेसिपी केलेली आहे. तर त्यासोबत कोंबडी वडे हे झालेच पाहिजे. पण ते नेहमीच्या म्हणजे भाजणीच्या पिठाचे नाही तर मक्याच्या पिठाचे वडे तयार करणार आहे. तेही झटकन आणि कमी साहित्यामध्ये. धान्य धुवायला नको, भाजायला नको आणि दळायलाही नको. मक्याचे पीठ आणले आणि केले. तर आजची आपली रेसिपी आहे मक्याच्या पिठाचे कोंबडी वडे. आज आपण बघणार आहोत मक्याचे वडे. मक्याच्या वड्यासाठी लागणारं साहित्य आहे हे मी मक्याचं पीठ घेतलं आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, ही धना जिरा पावडर आणि हळद घेतलं आहे. जर तुमच्याकडे धना जिरं आणि बडीशेप हे बारीक वाटून जरी घेतलात तरीही चालेल. मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे ते आणि मग ते ह्यामध्ये मिक्स करायचे. आणि आपल्याला गरम पाणी लागेल, ते मी गरम पाणी करायला ठेवलं आहे गॅसवरती. आता आपण बघूया की कसं मळून घ्यायचं पीठ मळून घेताना आता आपण हे पीठ घेतलं आहे मक्याचं, ह्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलं आहे. आधी मी ही दोन्ही पिठं एकत्र व्यवस्थित करून घेणार आहे आणि मग त्यामध्ये मीठ. इथे मी मक्याचं आणि गव्हाचं पीठ एकत्र करून घेतलं आहे. हे व्यवस्थित आपण सगळं असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर मग आपण मीठ आणि घालून घेणार आहोत. आधी हे सगळं मी व्यवस्थित एकत्र करते. आता आपण हे जे मीठ, धना जिरा पावडर आणि हळद घेतले हे पण यामध्ये मिक्स करणार आहोत. हे सुखे असतानाच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नेहमी आपण भाजणीचे वडे बनवतो, आज आपण मक्याचे वडे कसे करायचे ते बघणार आहोत. मक्याचं पीठ तुम्हाला डीमार्टमध्ये रेडीमेड पण मिळतं आणि जर तुम्हाला स्वतः करून आणायचं असेल, दळून आणायचं असेल तर आपल्याला जे मके मिळतात, मक्याचे दाणे जे मिळतात ते आणून आपण चक्कीमधून दळून घ्यायचे आणि थोडं ते चाळून घ्यायचं की आपल्या वड्यांना हे पीठ तयार होतं. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. पाणी मी गरम करून घेतलं आहे, जास्त पण मी गरम नाही केलं आहे, मीडियम असं गरम करून घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून मी ते पीठ मळून घेणार आहे. अशा पद्धतीने ते व्यवस्थित मळून घ्यायचं. एवढं हे बघा, अशा पद्धतीने पीठ आपलं मळून झालं आहे. आता मी हे अर्धा तास ठेवणार आणि अर्धा तासानंतर आपण वडे करायला घेणार आहोत. बघूया वडा कसा आपण थापायचा तो. त्यासाठी आपण एक प्लास्टिक घेऊया. हे इथे मी असं प्लास्टिक घेतलं आहे. ठीक आहे, हे अशा पद्धतीने इथे प्लास्टिक घ्यायचं आपण. त्यावरती थोडंसं पाणी लावायचं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तेलही लावू शकता. त्यावरती हा असा गोळा घ्यायचा, हा असा त्यावर असा टाकायचा आणि ह्या हाताने हे असं हळूहळू हळूहळू प्रेस करायचा. मध्ये प्रेस नाही करायचा, साईडने आपल्याला प्रेस करायचा. हळूहळू हळूहळू हळू अशा पद्धतीने तो प्रेस करून घ्यायचा. अशा पद्धतीने वड्या थापून घेतला आपण. आता आपण तो तळून बघूया. या ठिकाणी मी भिड्याची कढई तापत ठेवली आहे. आम्ही तळणीचं काही काम असेल तर ते भिड्याच्या कढईमध्येच करतो, त्यासाठी मी भिड्याची कढई इथे तापत ठेवली आहे आणि तेलही आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हा वडा थापलेला सोडणार आहोत अशा पद्धतीने. आणि हळूहळू आपण तो तळून घ्यायचा आहे.
हे बघा कसा मस्त टम फुगला आहे. अशा पद्धतीने आपण बाकीचे पण वडे तळून घेणार आहोत. दोन्ही बाजूला छान असा लालसर रंग येईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघितलात ना कसा मस्त टम फुगला आहे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित त्याला लालसर रंग आलाय. अशाच पद्धतीने आपण बाकीचे पण वडे तयार करून घेऊया. अजून एक वडा तुम्हाला मी दाखवते फ्राय करून. त्याला मध्ये असं प्रेस नाही करायचं, हळूहळू हळूहळू तेल सोडायचं, तो ऑटोमॅटिक फुगत जाणार. हे बघा बघितला कसा पुरीसारखा एकदम टम फुगतो तो. आणि त्याला व्यवस्थित दोन्ही बाजूने छानपैकी फ्राय करून घ्यायचं. अजून एक वडा मी तुम्हाला थापून दाखवते. पहिल्यांदा आपल्याला असं पाणी लावायचं आहे, एक गोळा घ्यायचा, अशा पद्धतीने तो ठेवायचा, त्यावरती थोडंसंच पाणी लावायचं आणि ह्या आपल्या हाताच्या या साह्याने आपल्याला हा हळूहळू हळूहळू प्रेस करून घ्यायचा आहे. या पद्धतीने वडा थापायच्यासुद्धा बऱ्याच पद्धती असतात, प्रत्येकाची वेगळी पद्धत असते, स्टाईल असते. मी अशा पद्धतीने मी थापते वडा. हे बघा अशा पद्धतीने करून घ्यायचा आणि मग तो फ्राय करायचा. आता दाखवते फ्राय करून पुन्हा एकदा. वडा घ्यायचा थापलेला आणि हा हळू कढईमध्ये सोडायचा. मध्ये त्याला प्रेस नाही करायचं, साईडने त्याला तेल सोडायचं. हे बघा अशा पद्धतीने. आणि मग नंतर असं त्याला करून फुलवायचं त्याला आता पुरीसारखा. हा बघा बघितला किती छान फुगतोय तो. अशाच पद्धतीने आता मी सगळे वडे तयार करून घेते. पाहिलेत मंडळी आपले मक्याचे वडे कसे टम फुगले आहेत. हे बघा किती छान असा झाला आहे ना वडा. तोडून दाखवते मी तुम्हाला एक वडा. हे बघा मस्तपैकी असा गरम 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 असा वडा झाला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने घरी करून बघा. आपण दरवेळी भाजणीचे वडे हे करतो, पण कधीतरी वेगळ्या प्रकारचे वडे पण करायला पाहिजेत ना. तसे तुम्ही मक्याचे वडे करून बघा आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा कमेंटच्या माध्यमातून. आणि माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तोपर्यंत बाय बाय. थँक्यू.